पारूने चंदू सोनाराला आपले दागिने लवकर बनवण्याची सूचना केलेली. चंदू कामाला लागला. पारू खुश झाली की खोत पण खुश. मग पैसाच पैसा. या विचाराने चंदू प्रचंड सुखावला होता. खरे तर चंदूला त्या नाण्यांचा इतका मोह झालेला की त्यांना भट्टीमध्ये टाकणे त्याला जीवावर आलेले. पण हे काम वेळेवर नाही झाले तर खोत आपल्याला फाडून खाईल आणि पारूची नाराजगी त्याला जीवघेणी वाटत होती. माझ्या प्रिय नाण्यांनो, मला माफ करा. मी तुम्हाला नाईलाजाने आगीच्या हवाली करतोय. इतके बोलून त्याने आपली भट्टी पेटवली. चांगला गोणी भरून कोळसा एकदम भट्टीत टाकून चांगला लालेलाल फुलवला. भट्टी पेटली. चंदूने मुठभर नाणी घेऊन आगीत तापवण्यासाठी टाकली आणि इतक्यात भट्टीमध्ये जोरदार भडका उडाला. त्या स्फोटाचा झटका इतका तीव्र होता की चंदू त्याच्या आघाताने 2 फूट मागे फेकला गेला. त्याचा चेहरा पूर्ण भाजला. चंदूला असह्य त्रास होऊ लागला. चंदूचे डोळे भाजले आणि त्याला काही दिसेनासे झाले. चंदू मोठ्याने ओरडत इकडे तिकडे धावू लागला. पाणी, पाणी, इतकेच 2 शब्द त्याच्या तोंडातून निघाले. वेदना इतकी तीव्र होती की आपण कुठे जातोय हेच त्याला समजत नव्हतं. धावत चंदू दरवाजाकडे गेला. तिथे 2 पायऱ्या होत्या. त्या त्याला दिसल्या नाहीत. पहिल्या पायरीवरून तो धापकन खाली पडला व मोठ्याने ओरडू लागला. चंदूची पत्नी बाहेर गेली होती व घरात कोणी नव्हतं. चंदू कसा बसा उठला व ठेचा खात पुढे जाऊ लागला. त्याने आपले दोन्ही डोळे गमावले. तो भिलकांडत एका बाजूला आला व भिंतीच्या आधारे चालू लागला. ती भिंत होती त्याच्या दारातील विहिरीची. चंदू तिच्या आधाराने चालताना घसरला. तिथे शेवाळ जमलेले होते. त्याचा पाय घसरून तो खोल विहिरीत पडला. आधीच आगीने तोंड भाजलेले, काही दिसत नव्हते आणि नाकातोंडामध्ये पाणी जाऊ लागल्याने चंदू असहाय्य झाला. त्याने हातपाय मारले, पण आज त्या गुप्तधनाच्या शापाने चंदूला आपल्या बाहुपाशात घट्ट पकडले होते. चंदूने नाणी आगीत टाकून त्यांना एक प्रकारे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता आणि बाप इतक्या सहज नष्ट होत नसते. अनंत अडचणी येतात त्याला नष्ट करायला. कोणी पुण्यात्मा हे काम करू शकतो, पण हा चंद्या म्हणजे निव्वळ संधी साधू, लंपट आणि धूर्त माणूस. खोताने सावकारी करून जप्त केलेले दागिने वितळून त्याच्या चिपा बनवून खोताला देणे हा चंदूचा खरा धंदा. त्याची पेढी विशेष चालायची नाही. फक्त खोताचे काम करून तो गब्बर झालेला. खोताच्या सोन्यात तो 10% पितळ घालून चिपा बनवून द्यायचा व आपले 10% सोने बाजूला काढून घ्यायचा. खोताने नाडलेल्या गोरगरिबांचे शाप त्याला अप्रत्यक्षपणे लागत होते. याच पापाची शिक्षा चंदूला आज मिळाली व तो विहिरीत बुडून मेला. अजित चंदूच्या घरी जायला निघालेला खरा, पण आपल्या खिशात रुपया नाही. चंदूकडून नाणी परत कशी घ्यायची हा यक्ष प्रश्न त्याला सतावीत होता. आता एकच मार्ग, खोताकडे आपले घर गहाण ठेवून पैसा उभारणे. त्याने आपला मोर्चा खोताच्या वाड्याकडे वळवला. कालच्या प्रमाणे आज पण खोताच्या गड्याने त्याला अडवलं, पण तो आपले घर गहाण टाकायला आलाय हे समजताच लोभी खोत धावत बाहेर आला व स्टॅम्प पेपरवर त्याचा अंगठा उठवून त्याला पैसे दिले. कर्जदाराच्या बोट्याला लागलेली शाई हे कालसर्पाचे जहर होते. सावकारी व्याजाचा मीटर हा मुंबईच्या टॅक्सी मीटरच्या 10 पट वेगाने धावत असे. मग व्याजावर व्याज लावून काहीच महिन्यात खोत दुपटीपेक्षा जास्त पैशाची मागणी करायचा. कर्जदार पैसे द्यायला चुकला की खोत जप्ती नोटीस पाठवून सर्व काही जप्त करायचा. मग आपल्याच घरात राहू देण्यासाठी त्या माणसाला खोताचा वेठबिगार बनून राहावे लागायचे. अशा तऱ्हेने खूप सारे लोक खोताच्या कर्जाच्या दुष्टचक्रात अडकले होते. खोताची इस्टेट लोकांना लुटूनच इतकी अवाढव्य झाली होती. आता अजितचा नंबर लागला. अजित ते पैसे घेऊन चंदूच्या घरी आला. दरवाजा सदाड उघडा. भट्टीतील स्फोटाने घरात दुर्दशा झालेली. चंदूचा कुठेच पत्ता नाही आणि सोन्या चांदीची नाणी जमिनीवर पडलेली. अजित घाबरला. काहीतरी अघटित घडले या विचाराने शहारला. पण त्याला स्वामीजींचे वाक्य आठवले, या अमावस्येपूर्वी सर्वच्या सर्व नाणी हंड्यात परत गेली पाहिजेत. पुढचा मागचा विचार न करता तो नाणी वेचू लागला. एक नाणे त्याने गोळा करून आपल्या पिशवीत भरले. ही नाणी विहिरीतील हंड्यात ठेवून मग परत येऊन चंदूला पैसे देऊ या विचाराने अजित घराबाहेर पडला. एका हातात पैसे व दुसऱ्या हातात नाण्यांनी भरलेली पिशवी. अजित बाहेर आला. तोच समोर चंदूची बायको सीता आली.
अजित घाबरलेला होता. सीताला नमस्कार करून अजित तिथून निघाला. सीताला हे सगळे अजब वाटले. ती घरात आत आली. सगळं घर अस्ताव्यस्त पडलेलं. भट्टीमध्ये मोठा भडका झाल्याचे दिसत होते आणि चंदूचा कुठेच पत्ता नव्हता. ती इकडे तिकडे चंदूला शोधू लागली. त्याच्या नावाने हाका मारू लागली. बाहेर येताच तिला चंदूची एक चप्पल पडलेली दिसली, तर दुसरी विहिरीजवळ. हे सर्व काही ठीक नाही असे तिला वाटू लागले. तिने खोताला फोन लावला. सर्व परिस्थिती समजावली. अजित आताच पैसे घेऊन कुठेतरी गेल्याचे तिला सांगितले. तिच्या डोक्यात नाना विचार सुरू झाले. अजितने तर माझ्या पतीला इजा केली नसेल ना, हा प्रश्न तिला सतावू लागला. खोत त्याची मोटार घेऊन तिथे दाखल झाला. चंदू हा त्याच्या गुन्ह्याचा सहभागी असल्याने खोत धास्तावला होता. घरात जाऊन त्याने प्रथम नाण्याचा शोध घेतला. ती तिजोरीत नसल्याने अजितने ती नाणी चोरली असे खोताला वाटू लागले. तो चिडला व सीताची एकूण गोष्ट ऐकून त्याने तिचे कान भरायला सुरुवात केली. अजितने चंदूला काहीतरी इजा केली असेल असे तिला तो समजावू लागला. खोताने तडक पोलीस स्टेशनला फोन लावून इन्स्पेक्टरला अजितचा पाठलाग करण्यास सांगितले. सीताला आपल्या मोटारीत बसवून खोत अजितच्या दिशेने गेलेला तिकडे जायला निघाला. इकडे अजित गावाबाहेरच्या विहिरीकडे धावत निघाला. त्याला फक्त आणि फक्त विहीर दिसत होती. अजित दक्षिणेकडे गेला असल्याचं सीताने खोताला सांगितलं. मग खोताने गाडी गावाच्या वेशीकडे नेली. अजित सर्व माल घेऊन गाव सोडून जातोय असा खोताचा समज झाला. तो वेगाने गाडी चालवत होता. वाटेत एका दोघांना अडवून खोताने अजित कुठे दिसला का असे विचारले, तर एकाने तो पडक्या विहिरीकडे जाताना दिसल्याचे सांगितले. अंधार पडू लागला होता. खोताची पाचावर धारण बसली होती. त्याने सीताला समजावले, इतक्या रात्री तिकडे जाणे धोकादायक आहे, आपण परत फिरूया. सीताला चंदूची चिंता सतावत होती. तिने परत जाण्यास नकार दिला. खोत घाबरला. एखाद्या भूताने आपल्याला धरले तर काय, याच विचारात खोत बुडालेला असताना इन्स्पेक्टर तिथे आला. त्याला पण अजित पडक्या विहिरीकडे जाताना दिसल्याचे एकाने सांगितले होते. त्याने खोत व सीताला घरी जाण्यास सांगितले व मी अजितचा पाठलाग करतो असे म्हणून तो आपली जीप घेऊन निघाला. अजित धावत पडक्या विहिरीकडे निघाला आणि त्याचा माग काढत निघालेला इन्स्पेक्टर कदम. आपण अजितला मुद्देमालासह पकडले तर आपल्याला शासनाकडून जो पुरस्कार मिळेल तो मिळेल, पण खोताकडून शाबासकी व काहीतरी विशेष भेट मिळण्याची आशा त्याच्या मनात होती. कारण खोताच्या सांगण्यानुसार चंदूच्या घरातून अजितने जवळपास किलोभर सोन्याची नाणी लांबवली होती. रात्रीचा अंधार गडद होत चाललेला. अजित धावत पळत ठेच काढत कसाबसा विहिरीकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. पण इतक्या दिवसाच्या शारीरिक, मानसिक व आर्थिक आघातामुळे तो मोडून पडला होता. एरवी दगड फोडताना अजितच्या अंगात 12 रेड्याचे बळ यायचे, पण आज हे काही किलोमीटरचे अंतर त्याला त्याच्या शक्तीबाहेरचे वाटत होते. अंधार गडद झाल्यामुळे काही नीट दिसत नव्हते आणि त्यातच अजित एका दगडाला ठेचकळून पडला. त्याच्या हातातील पिशवीही पडली. सोन्याची नाणी इतरत्र पसरली. अजित अजून हैराण झाला, कारण त्याला लवकरात लवकर सर्व नाणी विहिरीतील हंड्यात ठेवून शापमुक्त व्हायचे होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं. गुप्तधन मिळाल्यापासून अजितच्या मागच्या समस्या काही कमी व्हायचं नाव घेत नव्हत्या. पार अगदी स्वतःचं घर गिरवी ठेवण्याची वेळ त्याच्यावर आली. त्याच्या बायकोवर त्याचे जीवापाड प्रेम होते. तीही मेली. एक घराचा आधार होता, तोही गिरवी पडल्याने आता पुढे काय, हाही प्रश्न त्याला सतावत होता. पण आधी या शापातून मुक्त होऊ आणि मग हळूहळू सगळं ठीक होईल अशी त्याला आशा होती. तो सांडलेली नाणी गोळा करू लागला. इतक्यात मोठ्याने वावटळ आली आणि जंगलातील कचरा व धूळ मोठ्याने उडू लागली. त्या वावटळीचा फटका इतका जोरदार होता की अजित आपल्या जागेवरून 5-10 फूट मागे फेकला गेला. कसाबसा स्वतःला सावरत डोळे चोळत अजित पुढे सरकू लागला. त्याला वाटत होतं की कोणतरी अज्ञात शक्ती पूर्ण जोर लावून त्याला मागे ढकलत आहे. पण अजित इरेला पेटला होता. साधू महाराजांचे शब्द त्याच्या डोक्यात बसले होते. या अमावस्यापूर्वी सारी नाणी विहिरीत परत नाही गेली तर तुला कोणीही वाचवू शकत नाही. अजित तसाच डोळे चोळत स्वामीजींचे नाव घेत पुढे जाऊ लागला आणि 4 पांढऱ्या दुर्गट माणसासारख्या दिसणाऱ्या आकृत्या त्याच्या भोवती फेरी धरून नाचायला लागल्या. त्यांच्या एकमेकांच्या हातात हात गुंतलेले होते आणि ते अजित भोवती गोल गोल फेऱ्या मारत होते. त्यांच्या गोल फिरण्यामुळे रात्रीच्या वेळी अशी मोठी वावटळ उठली होती
त्या चौघांपैकी एक आकृती थोडी उंचीने मोठी होती आणि तिचा चेहरा बराच भेसूर व विचित्र दिसत होता, जणू एखाद्या फुटक्या कवटीसारखा. अजित विहिरीत सगळेजण परत ठेवू शकेल का नाही? चंदूचे प्रेत सापडल्यावर सीता व खोत काय करणार? जाणून घेण्यासाठी पाहत रहा गुप्तधन भाग शेवटचा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.